नमस्कार, मी निवेदिता निवेज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर पहिल्यांदाच हे माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग आजच्या ह्या रेसिपीची सुरुवात करूया। तर आज आपण मराठवाड्याचे स्पेशल शेंगुळे कसे बनवायचे ते पाहतोय। तर इथे सगळ्यात आधी पिठं घ्यायची आहेत। तर 2 कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। तर ह्या मेजरिंग कपने मोजून मी हे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप आता ह्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे। जर तुमच्याकडे ह्या पद्धतीचे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही कुठल्याही वाटीचा उपयोग करू शकता। आणि इथे साधारणतः पाव कप मी बेसन पीठ टाकलेलं आहे। तर 2 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ हे सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत। तर 1 चमचा जिरा टाकलेला आहे आणि 1 चमचा ओवा असं हातावर क्रश करून टाकूया आपण। आता ह्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत। तर 1 ते 1.5 चमचा इथे लाल तिखट टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकत आहे आणि आता भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा आहे। पण त्याआधी थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा आहे आपल्याला। हिंगामुळे छान खमंग असे हे शेंगुळे तयार होतात। आणि भरपूर सारा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे। साधारण 15 ते 16 पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत। आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। लसूण थोडासा जास्ती टाकायचा आहे म्हणजे छान चविष्ट असे हे शेंगुळे बनल्या जातात। आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे। तर आता आपण हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही हवं तर ह्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ सुद्धा टाकू शकता। तर आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ह्याचा एक सेमी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे। अगदीच खूप घट्ट पण नाही मळून घ्यायचं आहे आणि खूप सैलसर पण नाही मळून घ्यायचं आहे। त्यामुळे पाण्याचा अंदाज घेतच आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे। तर इथे पाहू शकता मी हे जे पीठ आहे व्यवस्थित मळून घेतलंय। अगदीच खूप घट्टही नाही आहे आणि खूप सैलसर पण नाही आहे। तर आता हे जे पीठ आहे एक 5 ते 7 मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया रेस्ट होण्यासाठी। आणि त्यानंतर ह्यापासून शेंगुळे आपण तयार करणार आहोत। तर 5 ते 7 मिनिटं मी साईडला ठेवलेलं होतं पीठ। तर आता आपल्याला ह्याला शेंगुळेचा आकार द्यायचा आहे। हाताला थोडंसं तेल लावूया जेणेकरून हे जे पीठ आहे ते हाताला चिटकणार नाही। एक छोटासा गोळा ह्यातला काढून घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने त्याला आकार द्यायचा आहे। पाहू शकता एक रिंग बनवून घ्यायची आहे याची। तर हे शेंगुळे बनवताना फक्त एक गोष्टीचं लक्ष असू द्या की खूप जाड शेंगुळे नाही तयार करून घ्यायचे। जर खूप जाड असे शेंगुळे तयार केले तर मग ते शिजायला किंवा उकडायला खूप वेळ लागू शकतो। तर आकार तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे तुम्ही तयार करू शकता। पाहू शकता तुम्ही। तर हे शेंगुळे तयार करताना तुम्ही मुलांची सुद्धा मदत घेऊ शकता। सध्या लॉकडाऊन आहे, स्कूल पण नाही आहे, तर मुलांना हे शेंगुळे तयार करण्यात खरंच मजा येईल, म्हणजे एन्जॉय करतील ते। तर आता ह्या पद्धतीने मी सगळे शेंगुळे तयार करून घेणार आहे। तर पाहू शकता सगळे शेंगुळे मी तयार करून घेतलेले आहेत। तर आता ह्यातले काही मी शेंगुळे फ्राय करणार आहे आणि काही उकळून घेणार आहे। तर आता थोडेसे शेंगुळे आपण फ्राय करून घेऊया। तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे तर त्यातले काही शेंगुळे मी आत्ता टाकणार आहे आणि हे व्यवस्थित छान मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहे। तर आमच्याकडे जेव्हा आम्ही शेंगुळे बनवतो तर मोस्ट ऑफ द टाईम आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये शेंगुळे बनवतो। तर त्यावेळेस आमच्याकडे थोडेसे शेंगुळे जे आहेत असे फ्राय करून पण बनवले जातात, खूप मस्त लागतात। एकदा तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा। तर आता मीडियम फ्लेमवर छान हे शेंगुळे तळून घ्यायचे। एकदाच खूप शेंगुळे नाही टाकायचे, नाहीतर मग प्रत्येक शेंगुळेला व्यवस्थित हीट पोहोचणार नाही। तर छान गोल्डन ब्राऊन कलरचे हे शेंगुळे मी तयार करून घेतलेले आहेत किंवा फ्राय करून घेतलेले आहेत। ते एका प्लेटमध्ये काढूया। आणि आता उरलेली बॅच पण म्हणजे अगदी जेवढे हवेत तुम्हाला तेवढे तुम्ही तळून घेऊ शकता। तर आणखी मी थोडेसे तळून घेणार आहे। तर तळून घेताना फक्त एका गोष्टीचं लक्ष असू द्या की गॅस हा मीडियम फ्लेमवर असावा, नाहीतर बाहेरून शेंगुळे ब्राऊन होतील आणि आतून पीठ कच्चं राहील। तर सगळे शेंगुळे जेवढे मला हवेत तेवढे मी तळून घेतलेले आहेत। तर आता उरलेले जे शेंगुळे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे किंवा शिजवून घ्यायचे। तर कढईमधलं एक्स्ट्राचं तेल मी बाजूला काढलंय आणि 2 चमचे तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे। तर त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकतीये। तर खमंग अशी फोडणी द्यायची आपल्याला। तर ह्या रेसिपीमध्ये किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये जेव्हा आपण मोहरीची फोडणी देतो त्यावेळेस मोहरी ही व्यवस्थित तडतडली पाहिजे, नाहीतर तिचा जो कच्चा किंवा जो कडवटपणा आहे तो पदार्थाला लागू शकतो।
तर मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर 1 चमचा जिरा टाकलाय. जिरा व्यवस्थित फुलू द्यायचा आहे आणि त्यानंतर 1 चिमूटभर हिंग टाकायचं आहे. तर आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आणि ह्यामध्ये पाणी टाकूया. तर अंदाजे पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही शेंगुळे बनवताय त्यानुसार पाणी टाकायचं आहे. किंवा बऱ्याच जणांना शेंगुळे थोडेसे कोरडे आवडतात, पण आम्ही तर जास्ती रस्सा प्रेफर करतो शेंगुळे बनवताना. त्यामुळे मी 2 कप पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकताना लक्ष ठेवायचं आहे की आपण शेंगुळ्याच्या पिठात सुद्धा मीठ टाकलेलं आहे, म्हणून मीठ अगदी थोडं टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरीही चालेल. तर आता इथे मीठ टाकल्यानंतर पाण्याला एक छान खळखळून उकळी आणायची आहे. तर पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण एक एक करून हे शेंगुळे टाकूया. तर थोडे थोडे करून टाकूया, एकदाच सगळे शेंगुळे नाही टाकायचे आहेत, नाहीतर ते एकमेकाला चिटकू शकतात. तर आता थोडे थोडे करून मी हे शेंगुळे पाण्यामध्ये टाकणार आहे. खूप मस्त लागतात हे शेंगुळे. रोजच्या जेवणामध्ये पोळी भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेच ती पोळी भाजी वरण भात खाऊन आपल्याला प्रचंड कंटाळा येतो. तर चवीत बदल म्हणून हे शेंगुळे खूप सुंदर लागतात आणि तितकेच पौष्टिक पण आहेत. आम्ही रात्रीच्या जेवणात हे शेंगुळे महिन्यातनं एकदा तरी आवर्जून बनवतो. तर आता सगळे शेंगुळे मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. 5 ते 7 मिनटं झाकण न लावता आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत आणि 7 मिनटानंतर एक अर्धवट असं झाकण लावायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आणि आणखी 5 ते 7 मिनटं आता हे आपल्याला छान उकडून घ्यायचे आहेत. तर 7-8 मिनटं झालेली आहेत. तर मी 7 ते 8 मिनटं झाकण न लावता हे शिजवून घेतलेत आणि त्यानंतर अर्धवट झाकण लावून 5 ते 7 मिनटं हे व्यवस्थित शिजवून घेतलेत. म्हणजे टोटल आपल्याला हे 14 मिनटं म्हणजे 10 ते 15 मिनटंपर्यंत आता हे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. तर आता इथे जवळपास हे शेंगुळे आता शिजत आलेले आहेत. तर चेक करूया आपण. तर सुरीच्या मदतीने किंवा नाईफच्या मदतीने किंवा काटा चमच्याच्या मदतीने आपण असं तोडून बघूया. तर आरामात हे शेंगुळे तुटत आहेत. याचा अर्थ व्यवस्थित हे उकडून झालेले आहेत किंवा शिजले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता रस्सा थोडासा जास्ती आहे, कारण आमच्याकडे शेंगुळ्याचा जो रस्सा आहे किंवा ग्रेव्ही आहे ती प्रचंड आवडते, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्तीच टाकते. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. इथे आपले गरमागरम आणि तितकेच पौष्टिक शेंगुळे बनून तयार आहेत. तर हा जो रस्सा आहे तो मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि आता प्लेट सर्व करते मी. खूप मस्त लागतो हा रस्सा. कधी सर्दी ताप वगैरे असं आल्यास तोंडाची चव जाते, त्यावेळेस हा रस्सा एकदा पिऊन बघा, मस्त खमंग लागतो. तर इथे आपले मराठवाड्याचे स्पेशल शेंगुळे बनून तयार आहेत. मी तळलेले शेंगुळे आहेत काही आणि शेंगुळ्याचा जो रस्सा आहे त्याच्याबरोबर हे मी सर्व केलेले आहेत. एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. तुम्हालाही ती नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असतात तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटावं म्हणून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.